हाय फ्रेंड्स, दिव्याज किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे। आज आपण खरवस बघतोय सिंपल पद्धतीने। पारंपरिक मालवणातली जी पद्धत आहे नारळातलं दूध काढून वगैरे, त्याचा ऑलरेडी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या दिव्याज किचनच्या रेसिपीच्या चॅनलवरती, तिथे जाऊन तुम्ही बघा। आणि आता आपण सिंपल कसा बनवायचा साधा ते बघतो। अर्धा लिटर चीक घेतला आहे मी, त्याच्यासाठी 1/3 कप मी दूध घेतला आहे। आपल्या घरात जे असेल ते दूध, क्रीम असेल, फ्रेश क्रीम असेल तर ती घेतली तरी चालेल, म्हणजे छान असा घट्ट गोळ्यासारखा खरवस तयार होतो। आणि हे आपलं केशर घातलेलं दूध, थोडंसं केशरचा एक फ्लेवर येण्यासाठी, चवीनुसार गूळ, सिंपल आहे, जास्त काही झंझट नाही आहे। तुम्ही गुळाच्या जागेवरती साखरही घालू शकता। तर साधारण अर्धा लिटरला मी 150 ग्रॅम गूळ वापरते आहे। कमी जास्त 100 ग्रॅम ही करू शकता, कमी गोड हवं असेल तर थोडं जास्तही करू शकता, पण 150 ग्रॅम एकदम बरोबर आहे। आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे। एक त्याला 5 मिनिटं छान ढवळत राहायचं आहे। आणि मिक्स करून झाल्यानंतर ना तुम्ही टेस्ट करून बघू शकता, गोड कमी जास्त काय असेल तर। सिंपल आहे। नंतर लास्टला आपण वेलची घालणार आहोत। आता हे छान गूळ आपण याच्यामध्ये एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया। गूळ छान मेल्ट झालाय। थोडंसं मी टेस्ट करून बघितलं, कमी वाटलं म्हणून परत थोडं ॲड केलं। वेलची पावडर अर्धा चमचा आवडीनुसार। आता कुकर ठेवलाय गॅसवर। कुकरच्या झाकणाला शिट्टी आणि रबर काढायचा। मीडियम टू हाय गॅसवरती 20 मिनिटं आपल्याला हा स्टीम करून घ्यायचा आहे। कुकरमध्ये नसेल करायचा तर साध्या टोपात केला तरी चालेल, एकदम छान लागतो। आणि मला सांगायची गरज नाही, खरवस म्हटलं की सगळ्यांचाच आवडता, म्हणजे असं कोणी भेटलेलं नाही अजूनपर्यंत मला की खरवस आवडत नाही असं सांगणार। याचे प्रत्येक ठिकाणी बनवण्याचे वेगळे वेगळे असे प्रकार आहेत। मी एक व्हिडिओची लिंक शेअर करते, आधी मी टाकलेला आहे, मालवणात मालवणी पद्धतीने कसा बनवला जातो, आणि तो सुद्धा एक अप्रतिम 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 लागतो। त्याच्यामध्ये कोकोनटची जो एक रिच टेस्ट आणि एक रिचनेस जो कोकोनट मिल्कचा येतो ना, त्याची खरं ती एक टेस्ट असते। माझ्या मांजराला पण बघा त्याचा स्मेल आलेला आहे आणि पाहिजे त्याला। पण आता आपण पहिला करूया आणि नंतर खाण्याचा आस्वाद घेऊया। तर आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत। कुकरमध्ये मी पाणी घातलंय, खाली एक छोटा डब्बा ठेवलाय थोडंसं हे वरती राहण्यासाठी, कारण मग हलून आहे ना पडेल, सांडेल इकडे तिकडे म्हणून। आणि आता त्याला आपण झाकण लावून घेतोय कुकरला। शिटी काढली आहे, रबर पण काढला आहे, आणि मीडियम टू हाय गॅसवरती आपण आता त्याला 20 मिनिटं त्याला स्टीम करणार आहोत बरोबर। आणि 20 मिनिटानंतर आपण चेक करू। गॅस बंद केलाय आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर, बरोबर 20 मिनिटांनी मी गॅस बंद केलाय। कुकर पूर्ण गार झाल्यावर आपण उघडणार आहोत आणि त्याच्यानंतर एक 10 ते 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे खरवस आपल्याला सेट होण्यासाठी, म्हणजे तो छान सेट होतो आणि छान अशा त्याच्या वड्या पडतात। तर बघा मस्त बाहेर काढते, असाच तो छान घट्ट झालाय। आता याला आपण 15 मिनिटं तरी फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे छान सेट होईल आणि आपल्याला वड्या कापता येतील। पण 15 मिनिटांनी गार झाला की त्याच्या वड्या कापूया। असं आपण गरम गरम कापू शकता, पण सेट केला तर त्याची मजा जरा गार गार खाण्याची वेगळीच आहे। फ्रीजमध्ये मस्त ठेवला होता 15 मिनिटं, घट्ट असं झालंय। आता त्याला डिमोल्ड करायचं आहे, किंवा असे पण आपण पीस काढू शकतो, पण आपण डिमोल्ड करूया। त्याच्यासाठी पहिला आपण एक सुरी जस्ट साईडने अशी फिरवून घ्या, म्हणजे तो साईडला जर चिकटला असेल तर मोकळा होईल। तर तो खाली किती चिकटलाय मला माहिती नाही, आणि आपण डायरेक्ट त्याला, ओ वाव मस्त बघा, एकदम घट्ट मस्त, एकदम बर्फीच्या तुकड्यासारखा। तर कापून आपण सर्व करूया। सर्व करताना वर्ण काजू पिस्ता काप जर आवडत असेल तर घाला, नाही तर काही गरज नाही, असंच आस्वाद घ्या। बघा परफेक्ट एकदम झालाय, घट्ट झालाय, अजिबात असा तो बऱ्याच जणांचं असं पाणी सुट्ट लेची पिची होतो तसं काही झालेलं नाही आहे। एकदम परफेक्ट सांगितल्याप्रमाणे प्रमाणात केलात
तर अगदी मस्त मनसोक्त खरवस खाऊ शकता। हा साधारण अर्धा किलोच्या वर आहे, बाहेर काहीतरी 450 रुपये किलो आहे। 300 रुपये किलो चीक मिळाला मला, अर्धा लिटर चीक म्हणजे 150 रुपये, आणि गूळ वगैरे पकडलं तर 200 रुपयात आपला खरवस अर्धा किलोच्या वर आहे हा तयार होतो घरच्या घरी आणि मस्त।